प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्याच्या आयुष्याच्या साराची एक वेगळी स्वतःची ओळख असते. पण उन्हाळ्यामध्ये एकच सार आपल्याला तृप्त करतं आणि ते म्हणजे कोकमाचं सार. आज आपण हेच कोकमाचं सार आपल्या रुचकर मेजवानीच्या स्वयंपाकघरात बनवणार आहोत. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. चला तर मग तयारी करूया. कोकमाचं सार म्हटल्यावरती कोकम आलेच. फ्रेश आणि छान या दिवसामध्ये कोकम मिळतात. ते कोकम आणायचे आणि गावावरनं कोणी येणार असेल तर त्यांना नक्की आणायला सांगा. ते खूप छान मिळतात. त्यामुळे कोकम आहेत. पहिल्यांदा गॅस ऑन करूया. सॉसपॅनमध्ये पाणी आपल्याला खूप घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे, म्हणजे एक वाटीभर साधारण. 10 ते 12 आपल्याला कोकम घालायचे आहेत. कोकम छान असे त्याचा अर्क जो आहे तो त्या पाण्यामध्ये सुटतोय, त्याच्यामुळे आपण फक्त त्याला एकदा स्टर करूया छानपैकी. आणि गॅस आपण अगदी मंद ठेवलेला आहे आणि तो छान उकळवून घ्यायचा आहे. काय होतं की कोकमाच्या साराला खरं तर रंग जो असतो तो खूप अत्यावश्यक असतो आणि तो रंग हा नॅचरली त्या कोकमामधनंच आला पाहिजे. त्यामुळे आपण मंद आचेवरती छानपैकी ह्या पाण्यामध्ये तो अर्क उतरण्यासाठी वाट पाहणार आहोत. तोपर्यंत काय करायचं आहे, आपण वाटणाची तयारी केलेली आहे. मिक्सरमधनं ते वाटण आपण थोडंसं ग्राइंड करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेऊया. 1 वाटी मी छानपैकी अगदी फ्रेश जो नारळ असतो त्याची कवड घेतलेली आहे आणि मस्तपैकी ओला नारळ खवणून घेतलेला आहे. सगळा घ्यायचा आहे आपल्याला. मिरच्या आहेत, आपल्याला 3 मिरच्या घ्यायच्या आहेत. फक्त तुकडे करायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे. एक छोटी वाटी आपण कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर घेताना एक लक्षात ठेवायचं की त्याच्या ज्या स्टीम्स आहेत, ज्या काड्या आहेत, त्या आपल्याला टाकून न देता त्या ह्याच्यामध्ये वापरायच्यात, कारण त्या खूपच पौष्टिक असतात. आल्याचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आल्याचे 2 तुकडे. काळी मिरी 4 ते 5 आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत, त्याच्याने एक छान फ्लेवर येतो. जिरं 1 चमचा. आणि आपण जे कोकम घेतलेत त्याच्यातले हे थोडेसे कोकम मी ठेवले होते. 2 ते 3च कोकम घ्यायचेत आणि तेही आपल्याला वाटून घ्यायचेत. थोडंसं पाणी सुरुवातीला अगदी थोडं घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला लागलं तर आपण अजून घेणार आहोत. पण पहिल्यांदा हे सगळे इन्ग्रेडियंट छान बारीक वाटले गेले पाहिजेत, यासाठी थोडं पाणी घालून एकदा आपण ग्राइंड करून घेऊया. आपण फक्त बघूया छान ते वाटलं गेलंय की नाही. परफेक्ट. म्हणून आपण अगदी थोडंसं पाणी घातलं होतं की ज्याच्यामुळे वाटणाची पेस्ट खूप छान होते. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचंय. पुन्हा आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचंय. पुन्हा एकदा बघूया आपण. परफेक्ट. ही जी वाटणाची एक म्हणतो ना आपण की खूप जाड नाही, पण फ्लोईंग असं असलं पाहिजे वाटण, आणि ह्याच पद्धतीने ते झालं पाहिजे इतपत पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे वाटण तयार आहे, ते आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. वाटण झालंय. एका बाजूला आपण कोकमही छान पाण्यामध्ये त्याचा अर्क सोडायला ठेवले होते आणि ते झालेले आहे. त्याला उकळी आली आहे. गॅस बंद करूया. एक छोटीशी वाटी घेतलेली आहे मी. गाळणी घ्यायची आहे आणि हा जो अर्क आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेन करायचा आहे. त्याचा रंग तुम्ही बघू शकाल. नॅचरली जो त्याचा रंग येतो तो खूप छान आहे. येस. सो हे आपण अर्क तर काढून घेतला आहे, पण काय करायचं आहे, हे जे कोकम आहेत ह्याच्यामध्ये ते आपल्याला टाकून द्यायचे नाही आहेत, पण हे गाळणीमध्ये घ्यायचे, त्याला थंड करायचं आणि हाताने ते सगळे कुस्करून घ्यायचे. म्हणजे कुस्करल्यावरती जो त्याचा अर्क आहे तो पण पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरतो. आणि या कोकमाच्या साराला खरी मजा ही या कोकमांच्या अर्काचीच आहे. आणि आता फोडणीची तयारी करायला घेऊया. कोकम सार बनवण्यासाठी आपल्याकडे वाटणही तयार आहे, कोकमाचा अर्कही तयार आहे आणि सगळी फोडणीची तयारी झालेली आहे. गॅस ऑन करूया. साजूक तूप. तुपावरती आपण फोडणी देणार आहोत. साधारण 2 चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. 1 चमचा राई. राई छान तडतडू द्यायची आहे.
राई तडतडल्यावरती त्यात 1 चमचा जिरं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, काळी मिरीचे 4 ते 5 अख्खे दाणे. त्याला असं थोडं स्टर करूया. थोडंसं पाव चमचा हिंग. त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत. पुन्हा थोडंसं त्याला मिक्स करूया. तुपावरती फोडणी केली ना की खूप छान एक त्याचा सुवास येतो. आता याच्यामध्ये कोकमाचा अर्क घालायचा आपल्याला, जो आपण तयार करून घेतलेला आहे. पुन्हा त्याला थोडंसं आपण ढवळून घेऊया. आहा, रंगही बदलायला सुरुवात झालेली आहे ह्या साराची. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये आपण थोडेसे कोकम ठेवले होते, ते 4 ते 5 कोकम सगळे त्याच्यामध्ये घालायचे. गूळ, आपल्याला गुळाचा लिंबा एवढा गोळा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा छानपैकी याला मिक्स करून घेऊया. छान हे मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. बस. आणि मंद आचेवरती झाकण न ठेवता त्याला छान शिजवायचं आहे. रटरट थोडंसं उकळलं की आपलं कोकमाचं सार छान तयार होईल. त्या कोकमाचा अर्क आणि अख्खे कोकम घातल्यामुळे त्याचाही एक रंग सुटायला लागेल. त्याच्यामुळे ते उकळून घ्यायचं आहे आणि तयार झालं की आपण ते सर्व करून घेऊया. छान उकळी आलेली आहे. सगळे जे अर्क आहेत, म्हणजे कोकमाचा अर्क आणि जे जे जिन्नस आपण वापरलेत त्या सगळ्याचा अर्क ह्या सारामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे गॅस बंद करूया आणि छानपैकी बोलमध्ये तो सर्व करून घेऊया. कढीपत्त्याची एक काडी छानपैकी, कोथिंबीर, कोकम. कोकमाचं सार तयार आहे छानपैकी. हे गरमागरम कोकमाचं सार अगदी गरमागरम भाताबरोबर खूपच छान लागतं, पण भाकरीबरोबर, चपातीबरोबर इतकं सुंदर लागतं. आणि तुम्हाला जर नुसतं प्यायचं असेल तरी वाटीमध्ये घ्यायचं आणि बुरके मारत प्यायचं. ह्या कोकमाच्या साराची खरं या उन्हाळ्यामधली हीच खासियत आहे की हे आपल्याला प्यायल्यानंतर तृप्त करतं आणि छान वाटतं. मंडळी, आजचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. पण कळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रुचकर मेजवानी हा आमचा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करायची आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.